मुंबईतला वरळी परिसर केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळात सत्तेचं एक नवं केंद्र झालंय. कारण मोदींच्या मंत्रिमंडळातले दिग्गज नेते नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे आणि पियुष गोयल वरळीतील रहिवासी आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी याने. वरळी मुंबईतला एक महत्त्वाचा भाग आहे आणि आता देशाच्या केंद्राच्या जे सरकार आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं सत्तेचं केंद्र ओळखलं जाणार आहे. याचं कारण आहे की मोदींच्या मंत्रिमंडळात जे महत्त्वाचे मंत्री असतील ते याच भागामध्ये राहणारे आहेत. मुंबईमध्ये एक महत्त्वाचा VIP भाग मानला जाणार आहे. या ठिकाणी पूर्णा ही इमारत मी तुम्हाला दाखवतो की ज्या ठिकाणी गोपीनाथ मुंडे हे मंत्रिमंडळामध्ये आहेत, कॅबिनेट मंत्री असणार आहेत, त्यांचं ह्या ठिकाणी राहतात ते 12व्या माळ्यावर. पण त्याचप्रमाणे त्यांच्या जवळच चिटकून बरोबर त्यांचेच राजकारणातले एक मित्र असं ओळखले जाणारे, का राजकारणात वेगवेगळ्या गॉसिपिंगमध्ये ओळखले जाणार म्हणून असतात ते, नितीन गडकरी हे या ठिकाणी राहतात. सुखदा या इमारतीमध्ये नितीन गडकरी राहतात. मुंडे आणि गडकरी यांच्याप्रमाणेच एक आपल्याला मी दाखवू शकतो की मुंडे यांचं जे काम आहे, पक्षाचं काम आहे, ते ज्या ठिकाणी चालतं ते या ठिकाणा त्यांचं ऑफिस आहे. या ठिकाणाहूनच पुढल्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची सूत्रं वेगवेगळ्या ठिकाणची चालणार आहेत. त्याचप्रमाणे पियुष गोयल हे देखील जे मंत्री आहेत ते महाराष्ट्राच्या वतीने आहेत, महाराष्ट्रातून एक मंत्री म्हणून ते पुढे येत आहेत. त्यांचं ते देखील वरळी या भागामध्ये राहतात. एकूणच सत्तेच्या केंद्राच्या स्थानी महत्त्वाचा भाग असणार आहे वरळी. वरळी हे नव्यानं एक सत्ता केंद्र निर्माण झालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अतुलसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.